हरे कृष्णा। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्। नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण सर्वांना। आज 16वा अध्याय करतोय। त्या अध्यायाचं नाव आहे दैवासूर संपत विभाग योग। तर अध्याय सुरू करण्या अगोदर कृष्ण आपल्याला 2 गुणांची माहिती देणार आहे। ते 2 गुण कोणते? दैवी गुण आणि असुरी गुण। दैवी गुणांनी काय होणार की आपल्याला भगवत धामाची प्राप्ती होणार। पण हे जे दैवी गुण जर आपल्याला हवे आहे तर आपण पहिल्यांदा सत्वगुणात हवं। मी तुम्हाला जसं उदाहरण दिलं तसं एरोप्लेन जेव्हा टेक ऑफ करतं तेव्हा ते हाय स्पीड मध्ये पहिल्यांदा धावतं आणि मग फ्लाईट चालू होते, टेक ऑफ करतं। त्याचप्रमाणे सत्वगुण म्हणजे या फास्ट स्पीड मध्ये आपण जेव्हा पळतो तसा आहे। तर हे जे गुण आहेत हे गुण आपण जर बाळगले तर काय होईल आणि असुरी गुण जर बाळगले तर आपलं काय होईल हे कृष्णाने सांगितलं। म्हणजे थोडक्यात हा अध्याय म्हणजे एक वॉर्निंग आहे। हे बघा, मी तुम्हाला हे सगळं सांगतोय आणि ते काय होणार आहे, त्याचे परिणाम पण काय होणार आहे हेही सांगतो। आता चॉईस तुमचा आहे। तर प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी भगवद्गीता तुम्हाला समजावून सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही ऐकताय त्या श्री श्री राधा गोविंदांना इकडनंच मी साष्टांग नमस्कार करते। त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी गीता लिहिली, सोप्या शब्दात आपल्याला समजावून सांगितली, इस्कॉन मंदिरांची स्थापना केली, त्यांनी असं केलं नसतं तर कदाचित हा उपक्रम घडला नसता। तर त्यांना साष्टांग नमस्कार। त्याचप्रमाणे नामनिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केलेल्या आहेत, प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेन केलंय, त्या दोघांना माझा दंडवत प्रणाम। आणि आता आपण चालू करूया। एक मिनिट, दिसतंय का? हो, हरे कृष्ण माताजी, वाचू का मी? हा, स्नेहा माताजी वाचा। हो. परमपुरुष भगवंत म्हणाले, निर्भयता, एखाद्याच्या अस्तित्वाचे शुद्धीकरण, आध्यात्मिक ज्ञानाची लागवड, धर्मादाय आत्मनियंत्रण, त्यागाची कामगिरी, वेदांचा अभ्यास, तपस्या, साधेपणा, अहिंसा, सत्यता, रागापासून मुक्तता, त्याग, शांतता,
दोष शोधण्यासाठी तिरस्कार, सर्व जिवंत घटकांसाठी करुणा, लोभ पासून स्वातंत्र्य, सौम्यता, नम्रता, स्थिर निश्चय, जोम, क्षमा, धैर्य, स्वच्छता आणि मत्सरापासून आणि सन्मानाच्या उत्कटतेपासून मुक्तता. हे दिव्य गुण हे भरतपुत्र दैवी स्वभावाने संपन्न ईश्वरी पुरुषांचे आहेत. हरे कृष्ण. तर आता इकडे संपूर्ण ब्रह्मांडात दोनच तऱ्हेची माणसं आहेत. ती दोन तऱ्हेची माणसे कोणती? एक म्हणजे सूर आणि दुसरे म्हणजे असुर, बरं का. तर इकडे सूर आणि असुर सांगितलंय त्यांनी. तर आपल्याला असुर म्हणजे काय लक्षात येतं की असा राक्षसी माणूस. तर असं नसतं. असुर म्हणजे ते गुण असतात, त्या गुणामुळे तो माणूस असुर म्हणून ओळखला जातो. तर ते अगोदर मला तुम्हाला सांगायचंय असुर म्हणजे काय. आता असुर म्हणजे आता असा माणूस की ज्याला देवाचं पूर्ण राज्य आहे ते भोगायचं असतं देवाशिवाय, म्हणजे कृष्णाशिवाय. कृष्णाचं राज्य त्याला सगळं हवं आहे, सगळं काही हवं आहे, पण कृष्ण नकोय. तर असा जो माणूस असतो त्याला आपण असुर म्हणतात. आणि इकडे त्यांनी खूप दैवी गुण दिलेले. तर हे सगळे दैवी गुण प्रत्येक कुठल्या तरी आश्रमात नाही तर कुठल्या तरी वर्णामध्ये एखादा गुण किंवा 2-4 गुण खूप खूप प्रॉमिनंट असतात. म्हणजे श्रील प्रभुपाद हे जे 3 श्लोक आहेत ना, 1, 2, 3, तर त्याला त्यांनी खूप सविस्तर त्याचा भावार्थ लिहिलेला आहे. म्हणजे आता पहिला गुण आपण थोडेसे गुण बघूया. निर्भयता. निर्भयता हा जो माणूस संन्यासी आहे त्याच्यामध्ये हा गुण हवाच. म्हणजे तो असं संन्यासाचा असतो, तो एकटा राहतो, एकटा प्रवास करतो, काही मिळेल ते खातो. मग तो असं म्हणू शकत नाही की मला एकटं कुठेही प्रवास करायला भीती वाटते किंवा जर मला उद्या मी आजारी पडलो तर माझं कोण बघणार, याचं त्याला भय बिलकुल नसतं की माझ्याकडे पैसे नाहीये, उद्याच्या खाण्याची माझी व्यवस्था होईल का, असं नसतं. संन्यासाला पूर्ण खात्री असते की मी एकटा नाहीये, माझ्या बरोबर कृष्ण आहे आणि कृष्ण माझं रक्षण करतो. तर हा जो गुण आहे हा संन्यासाचा संन्यास आश्रमातला एकदम प्रॉमिनंट ही क्वालिटी आहे. मग दुसरं म्हणजे एखाद्याच्या अस्तित्वाचे शुद्धीकरण. मग हे सुद्धा संन्यास आश्रमातच हा गुण आपल्याला दिसतो. खरं म्हणजे सगळ्यांमध्येच सर्वच आश्रमामध्ये हा गुण हवा, पण संन्यास आश्रमामध्ये तो खूप प्रॉमिनंट आहे. कारण का ते कृष्णाच्या कमल चरणाचा संन्यासाने आश्रय घेतला असतो. मग त्यांना 2 गोष्टी म्हणजे पैसा आणि स्त्रिया यांचा ते संग कधीच करत नाही. तर हे संन्यास आश्रमाचा हा गुण आहे. मग आध्यात्मिक ज्ञानाची लागवड. मग हा सुद्धा जो गुण आहे हा संन्यास आश्रम आणि ब्रह्मचारी आश्रम मध्ये हा आपल्याला दिसतो. आपल्याला काय वाटतं ब्रह्मचारी म्हणजे ज्याचं लग्न झालं नाही, आपला असं एक हे असतं, कॉन्सेप्ट असतो आपल्या मनामध्ये. पण ब्रह्मचारी म्हणजे कोण असतो की जो त्याचे सगळे सेन्सेस किंवा इंद्रियांचा त्याग करतो कृष्णासाठी. म्हणजे तो काय करतो, आपल्या कानानी फक्त कृष्ण कथा ऐकतो, आपल्या तोंडानी फक्त कृष्णाबद्दल बोलतो, कृष्णाचा जप करतो, कीर्तन करतो आणि बाकीच्या याला तो जणू काय त्याची इंद्रिय बंदच ठेवतो. अशा कुठल्याही ठिकाणी जात नाही जिकडे
कृष्णाचे विषय किंवा कृष्णाची कथा, कृष्णाची स्तुती चालू नाहीये अशा कुठल्याही ठिकाणी तो जात नाही. आणि काय करतो तो तो आश्रमात राहतो ब्रह्मचारी, त्याचे गुरु असतात, त्या गुरूंची सेवा करतो, गुरूंच्या आज्ञेचं पालन करतो. तर याला ब्रह्मचारी म्हणतात. ब्रह्मासाठी जो आचरण करतो तो ब्रह्मचारी. आणि मग पुढचा जो आहे आध्यात्मिक ज्ञानाची लागवड. आता संन्यासाचं जे म्हणजे आपल्या मनामध्ये जे आपण बघतो ना की ते जातात, भिक्षा मागतात, असं नाही. संन्यासाच्या खरं म्हटलं तर संन्यासी कसे असतात, ज्या दारी ते भिक्षा मागायला जातात तिकडे त्यांना काहीतरी ज्ञान द्यावं लागतं. तिकडच्या लोकांना कृष्णाची माहिती द्यावी लागते. बोलो कृष्णा, भजो कृष्णा, करो कृष्ण कथा. म्हणजे हे सगळं त्यांना करावं लागतं. ते नुसतं भिक्षा मागितली आपण खाल्लं असं नाही. हा त्यांचा अधिकार आहे की तुम्ही प्रत्येक घरी जा आणि लोकांमध्ये कृष्णाची जागृतता वाढवा आणि सर्वांना जपाला लावा, संकीर्तन करा. तर याला म्हणतात आध्यात्मिक ज्ञानाची लागवड. मग दुसरं एक आणि महत्वाचं जे आहे म्हणजे दान. तर दान हे गृहस्थाश्रमामध्ये खूप म्हणजे ते दान केलं जात नाही. आणि खरं म्हटलं तर दान करायचा हा गृहस्थाचा एक धर्म आहे आणि खूप महत्वाचा धर्म आहे. इकडे श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की समजा जर गृहस्थांनी दान केलं नाही तर काय होतं की त्यांना ना एक इंद्रिय तृप्तींसाठी लायसन्स मिळतं. म्हणजे आता आपल्याला समजा जर आपली मुलं आहेत आणि आपला मुलगा 18 वर्षाचा झाला, आता आपण सगळे आपल्या मुलांसाठी पैसे वगैरे ठेवतो, पण आपण तो मुलगा आपला 18 वर्षाचा झाला की पैसे देतो का त्याला सगळे, चल हे सगळं तुझं आहे, हे खरं त्याचंच आहे, आपल्या मुलांचंच आहे, पण आपण देतो का? नाही. आपण काय विचार करतो, जर त्याला वाईट संगत लागली तर काय होईल, किंवा समजा जर त्यांनी पैसे असे तसे इकडे तिकडे घालवले तर ही चांगली गोष्ट नाही, म्हणून आपण त्याला पैसे देत नाही. 18व्या वर्षी जरी तो अडल्ट झाला तरी पैसे देत नाही. त्याचप्रमाणे का, कारण त्याला लायसन्स मिळतो एन्जॉय करायला. त्याचप्रमाणे इकडे श्रील प्रभुपाद आपल्याला सांगतात की जेव्हा माणसाकडे माणूस नोकरी करतो आणि त्याच्याकडे पैसे येतात तेव्हा नॅचरली तो पाप कर्म करतो. का करतो? कारण तो पैशाचा स्वभाव आहे आणि त्याला एक लायसन्स मिळतो इंद्रिय तृप्तींसाठी. मी हे करू शकतो, मी ते करू शकतो, आणि तो पैसे ते त्याच्या इंद्रिय तृप्तींसाठीच वापरतो. आणि जेव्हा गृहस्थ असे पैसे वापरतो तेव्हा तो कसा होतो, अगदी त्याचं दगडासारखं हृदय होतं. आणि जेव्हा हृदय दगडासारखं होतं तेव्हा कधीही कितीही सांगितलं तरी ते ज्ञान हृदयामध्ये शिरत नाही. म्हणून श्रील प्रभुपाद म्हणतात की तुम्ही नोकरी करा, तुम्ही पैसे मिळवा, पण त्यातले थोडेसे पैसे तुम्ही दान करा. तुम्ही कृष्णासाठी दान करा, अथवा तुम्ही घरी रेग्युलरली तुमच्या मित्र परिवारांना किंवा नातेवाईकांना बोलवा, कृष्ण प्रसाद द्या, किंवा जिकडे कृष्णासाठी भोग केला जातो तिकडे दान करा. अथवा काही लोक भागवत सप्ताह करतात, तर त्या भागवत सप्ताह आयोजित करायला पैसे लागतात, तर तिकडे थोडे पैसे द्या. आणि रूप गोस्वामींनी आपल्याला एक प्रिन्सिपल दिलंय की गृहस्थांनी किती टक्के दान केलं पाहिजे. तर त्यांनी सांगितलं की 50% दान हे त्यांनी कृष्णाला केलं पाहिजे,
25% जे आहेत पैसे ते स्वतःसाठी ठेवले पाहिजे, कधीही इमर्जन्सी येऊ शकते म्हणून. आणि 25% त्यांनी त्याच्यावर जी माणसं अवलंबून आहेत, त्याचे आई वडील असतील, मुलं असतील, त्यांच्यासाठी ठेवले पाहिजे. तर हे प्रिन्सिपल आहे आपल्याला श्रील रूप गोस्वामींनी दिलेलं आहे. आणि या दानाबद्दल मी आणि उद्याच्या चॅप्टर मध्ये डिटेल मध्ये बोलणार आहे. त्यात त्यांनी सांगितलंय महत्व. पण आता मी फक्त इतकंच सांगते तुम्हाला की दान करणं हे खूप खूप महत्वाचं आहे. म्हणजे काही काही गोष्टी इकडे लिहिलेल्या आहेत, श्रील प्रभुपादांनी लिहिलेल्या आहेत, त्या आपण ऍटलिस्ट ट्राय करायला पाहिजे की आपल्याला दान करून खरं म्हणजे खूप काही मिळतं. आणि सर्वात महत्वाचं जे काय मिळतं ते म्हणजे ज्ञान आपल्याला मिळतं. मग आपल्याला जेव्हा आपल्याला ज्ञान मिळतं तेव्हा आपली भक्ती, आपला जप एका वेगळ्या लेवलला होतो. आणि असं नाहीये की दान हे फक्त पैशाच्या रूपातच झालं पाहिजे. तुम्हाला इतर तऱ्हेने सुद्धा दान करता येईल, मंदिरात जाऊन सेवा करता येईल. तुम्हाला इतके टक्के यांनी सांगितलं ते शक्य नसलं तर तुम्हाला दर महिन्याला 1% तुमची जी सॅलरी आहे त्याचा 1% नियमित कृष्णाला दान करायचं आणि मग हळूहळू ते वाढवायचं. तर हे मग त्याच्यानंतर इकडे आत्मसंयम सांगितलेला आहे. तो म्हणजे गृहस्थ जे असतात, परत हा त्यांच्यासाठी आहे. गृहस्थ ना कडे पैसे असतात, त्याच्यामुळे त्यांच्याकडे लायसन्स असतो फॉर सेन्स ग्रॅटिफिकेशन किंवा इंद्रिय तृप्तींसाठी त्यांच्याकडे जणू काय एक लायसन्स असतो. आणि खूप काही करण्यासारखं असतं. मग हे तुम्ही सारखं जर विषयांचे उपभोग घेतले तर तुमचं काय, तुम्ही इकडेच राहणार, तुम्ही कृष्णाकडे जाऊच शकणार नाही. मग इकडे यज्ञ, गृहस्थांनी जपयज्ञ जरूर करावा, संकीर्तन करावं, त्यांच्या घरच्या लोकांबरोबर, इतर नातेवाईकांना, मित्रांना, मैत्रिणींना बोलवून दर महिन्यातून एकदा किंवा 2 महिन्यातून एकदा असं बोलवून संकीर्तन करावं. ही प्रॅक्टिस आपण केली पाहिजे आणि करून बघितली पाहिजे की आपल्याला कसं वाटतं, काय होतं. तर हे सगळे खूप आहेत. याच्यावर म्हणजे प्रत्येकावर बोलला तर एक तास सुद्धा कमी पडेल. आणि अहिंसा, अहिंसा म्हणजे मी तुम्हाला सांगितलंय. अहिंसा म्हणजे काय की आपण कृष्ण कथा ऐकायची, आपण जप करायचा, म्हणजे आपण अहिंसा करतो. हे जर केलं नाही तर आपण आपल्या आत्म्यालाच आपण हिंसा करतो. किंवा दुसरे जर कोणाला माहित नसेल इतकं की जप का करायचा असतो, कृष्ण कोण आहे, तर आता तुम्हाला हे सगळं माहिती झालंय, तर तुम्ही ही आपली लिंक तुमच्या इतर मित्रांना, नातेवाईकांना, शेजारी पाजारी सगळ्यांना फॉरवर्ड करू शकता. म्हणजे तुम्ही अहिंसा करताय. लक्षात ठेवा, त्या दुसऱ्या आत्म्यावर. तर असे हे जे गुण आहेत सगळे जर तुम्ही मोजले, दैवी गुण 26 दैवी गुण आहेत. आता पुढे जाऊया. हरे कृष्ण. स्नेहा माताजी. हा, दंभो वरती श्लोक आहे का? तुम्ही वाचता का? हरे कृष्ण माताजी. 4था श्लोक. हो माताजी, हो. एक दंभ दर्पोऽभिमानश्च क्रोध पारुष्यमेव च अज्ञानं च बीजातस्य पार्थ संपादम् आसुरीम्. हरे कृष्ण. मी वाचू का? हा चालेल, प्रभूजी वाचा. हा. अभिमान, अहंकार, दंभ, क्रोध, कठोरपणा आणि अज्ञान
हे गुण राक्षसी स्वभावाचे आहेत, हे पृथा पुत्र. हरे तुमच्या ऑडिओ मध्ये आवाज घुमतोय. हो का? मी परत एकदा दुसरी वाईन जरा बघतो. हे इतरांना आवाज ऐकू आला का? कुमुद माताजी? हो येतोय. हो ऐकू ना माताजी. येस माताजी, येस आला, आला. माताजी. मी परत एकदा वाचून बघू का आवाज? हा, आता बोलताना तुमचा व्यवस्थित नाही, मी आता येतोय. मायक्रोफोन माताजी मी बदलला. बोलते. अभिमान, अहंकार, दंभ, बरोबर क्रोध, येतोय. कठोरपणा आणि अज्ञान हे गुण राक्षसी स्वभावाचे आहेत, हे पृथ्वीपुत्र. चालेल. तर आता कृष्णाने 6 गुण सांगितले जे आसुरी गुण आहेत. तर हे 6 गुण कोणते? इकडे दिलंय. दंभ, दर्प, अभिमान, क्रोध. तर आणि पारुष्य आहे की हे चुकलंय का? इकडे जरासं चौथा. बरोबर आहे. परुष्य नाही, पारुष्य आहे माताजी. हा, तेच पारुष्य आहे. अहंकार. हा, पारुष्य आहे म्हणजे कठोरपणा. तर अभिमान, अहंकार, दंभ, क्रोध, कठोरपणा आणि अज्ञान हे गुण राक्षसी किंवा आसुरी स्वभावांच्या लोकांचे आहेत. तर आता आपण इकडे बघूया दंभ म्हणजे काय. दंभ म्हणजे काय? एक प्रत्येक माणसामध्ये एक इच्छा असते की इतर लोकांनी माझ्याकडे खूप आदराने वागावं, खूप मला महत्व द्यावं, माझी खूप स्तुती करावी. तर हे जे ही जी इच्छा आहे ना, या इच्छेला दंभ म्हणतात. आणि दंभ ही इच्छा जेव्हा मनामध्ये असते, मग त्या पुढे अभिमान होतो. आणि मग म्हणजे दंभ, समजा जर कोणीही जर महत्व दिलं नाही, आदर नाही दिला, तर त्याचं रूपांतर क्रोधामध्ये होतं. म्हणजे आणि जेव्हा आपल्याला आदर मिळतो तेव्हा त्याचं रूपांतर अभिमानामध्ये होतं. तर हा दंभ असतो. मग त्याच्यानंतर अहंकार. अहंकार म्हणजे काय? इकडे अहंकाराचा अर्थ खोटा अहंकार आहे. तर आपण आता बरंच ऐकलेलं आहे, सूक्ष्म आपलं शरीर जे आहे ते मन, बुद्धी आणि खोटा अहंकार या तिन्हीचं बनलेलं असतं. तर मग खोटा अहंकार म्हणजे काय आणि खरा अहंकार किंवा अहंकार म्हणजे काय? तर खोटा अहंकार म्हणजे मी भोगता आहे, मी उपभोग घेणारा आहे, हा झाला खोटा अहंकार. तो आपल्या सर्वांमध्ये असतो. आणि खरा अहंकार हा संतांमध्ये असतो. त्यांचं काय असतं की मी कृष्णाचा सेवक आहे, मी रामाचा सेवक आहे. तुम्ही कधी हनुमानाला विचारलं तुझं नाव काय आहे, हनुमान म्हणणार माझं नाव रामदास आहे. तो कधीच सांगणार नाही माझं नाव हनुमान आहे, मी रामाचा दास आहे. तर हे जे आहे की आपल्याला असं मनापासून वाटणं की मी फक्त कृष्णाचा भक्त, मी फक्त कृष्णाचा सेवक आहे, हे वाटणं, हे तुम्हाला जे संत आहेत रामदास स्वामी, तुकाराम, या सर्वांमध्ये खरा अहंकार होता की मी रामाचा भक्त आहे, मी रामाचा सेवक आहे, मी रामाचा दास आहे, मी कृष्णाचा सेवक आहे. तर याला आणि इकडे या आसुरी लोकांमध्ये काय अहंकार असतो? नाही, मी काय कोणाचा सेवक वगैरे नाही, आय एम द एन्जॉयर, मी भोगता आहे, मी उपभोग घेणार आहे. म्हणजे टोटली ऑपोजिट असतं त्यांचं. आणि इकडे श्रील प्रभुपाद आपल्याला लिहितात की या भौतिक जगामध्ये एखादा आत्मा हा याला खूप वाटत असतं की मला प्रसिद्धी मिळावी, मला सर्व लोकांनी आदर करावा, माझी स्तुती करावी. पण जेव्हा असा आता माणूस एखाद्या गुरूंकडे जातो आणि गुरु त्याला शिकवू शकतात आणि त्या
जे काय जो त्याला अहंकार आहे, जो दंभ आहे, तो त्याचं रूपांतर करू शकतात. कसं करू शकतात ते त्याला सांगू शकतात की तुला जे असा जो तुझा भाव आहे ना मनात, सर्वांनी माझी स्तुती केली पाहिजे, आदर केला पाहिजे, हा चुकीचा आहे. आणि इकडे जरी तुला तुझी लोकांनी स्तुती केली, आदर केला, तुला प्रसिद्धी मिळाली, तर ही किती वर्ष टिकणार आहे, किती काळ टिकणार आहे? थोडा काळ टिकणार आहे. मग यांनी तुला खरी प्रसिद्धी मिळणार आहे का? नाही. मग तुला जर काही मिळवायचं आहे तर तू कृष्णासाठी ती गोष्ट कर. कृष्णाला काय हवंय ती गोष्ट कर. आणि जेव्हा तू ती गोष्ट करशील, कृष्णासाठी करशील, कृष्णाला जे काय हवंय ते तू करशील, आपोआप तुला स्तुती मिळेल, तुला प्रसिद्धी मिळेल आणि लोक तुझा खूप आदर करतील. आणि हा जो आदर करतील, ही जी प्रसिद्धी मिळेल ही शाश्वत असेल. तर गुरुच आपल्याला हे जे आसुरी गुण आहे तोच आपल्याला बाहेर काढू शकतो, अन्य कोणी नाही. तर आता आपण पुढचा श्लोक बघूया. हरे कृष्णा. हरे कृष्णा. कुमुद माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. दैवी संपद विमोक्षाया निबंधाया सुरीमता माशुच संपदम दैवीम अभिजातोसी पांडव. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मी वाचू? प्रमोद प्रभूजी वाचा. वाचतो. हरे कृष्ण. दिव्य गुण मुक्तीसाठी पोषक असतात, तर आसुरी गुण बंधनास कारणीभूत असतात. हे पांडुपुत्र, काळजी करू नकोस, कारण तू दैवी गुण घेऊन जन्माला आला आहेस. हरे कृष्ण. आता आला का आवाज बरं? हो हो, छान आला आता. ओके. तर इकडे आता इतके दैवी गुण सांगितले कृष्णाने, आसुरी गुण सांगितले. आता अर्जुनाला प्रश्न पडला की माझ्याकडे कुठले गुण आहेत? मग कृष्णाने लगेच सांगितलं त्याला की तू दैवी गुण घेऊनच जन्माला आलायस. दिव्य गुण मुक्तीसाठी पोषक असतात. जर आपल्याला आपण आसुरी गुण बाळगले तर निश्चितच आपण इकडे राहणार. ते मी तुम्हाला काल वृक्ष दाखवलं, वर किंवा खाली. म्हणजे चांगलं काही कर्म केलं तर वर जाणार, आणि आता हे आसुरी गुण बाळगले तर आपण खाली प्राण्यांच्या योनीमध्ये जन्म घेणार. म्हणून इकडेच आपण अडकून बसणार या भौतिक जगामध्ये. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे पृथा पुत्र, या जगात दोन प्रकारचे जीव आहेत. एकाला दैवी आणि दुसऱ्याला राक्षसी म्हणतात. मी तुम्हाला दैवी गुण आधीच स्पष्ट केले आहेत. आता माझ्याकडून आसुरी गुण ऐक. हरे कृष्ण. आता आपल्याला कृष्ण सांगतोय की आता मी तुला आसुरी गुण सांगणार आहे आणि ते तू नीट ऐक. इकडे का सांगतोय की तू ते ऐक, कारण कृष्णाला अगदी मनापासून वाटतंय की आपण या जाळ्यात फसू नये. आपल्याला कृष्णाला आपण हवे आहोत, किती हवे आहोत बघा, की तू ये माझ्याकडे, ये माझ्याकडे, तू इकडे जाऊ नकोस, तू हे करू नकोस, अशा आसुरी लोकांशी संग करू नकोस. म्हणून आपल्याला कृष्ण हे आसुरी गुण काय आहेत ते सांगतोय. आणि कृष्णाचं आपल्यावर एवढं प्रेम आहे की जरा जरी आपण ठरवलं की मला कृष्णाचं म्हणजे भगवद्गीता ऐकायची आहे, मला कृष्णाकडे जायचंय, की कृष्ण आपली सोय करतो, कोणाला तरी तो पाठवतो. एक प्रामाणिक गुरु असेल किंवा एक भक्त असेल जो उत्तम अधिकारी असेल, मग तो ते ज्ञान देतो आणि आपल्याला त्याच्या जवळ जाता येतं. आणि इकडे कृष्णाने सांगितले, कितीदा त्यांनी सांगितलंय, तच्छृणु, आता ऐक. तर ऐकणं हे खूप महत्वाचं आहे. आणि ते कोणाकडून ऐकलं पाहिजे? प्रामाणिक गुरूंकडून ऐकलं पाहिजे. आज मी ग्रुपमध्ये श्रील प्रभुपादांचं हे पाठवते, प्रभुपाद वाणी,
.org. तर या साईटवर जाऊन त्यांनी खूप लेक्चर्स दिलेली आहे जी रेकॉर्ड केलेली आहे. तर ते ऑडिओ तुम्ही जरूर ऐका, ते काय बोलतायत आणि काय सांगतायत. कारण आपण रोज ऐकून ऐकून थोडं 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 परिवर्तन होतं. म्हणतात ना काय बरं, थेंबे थेंबे तळे साचे. तर त्याप्रमाणे थोडी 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 भक्ती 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 अशी ना ड्रॉप बाय ड्रॉप ती पडत जाते आपल्या हृदयामध्ये. आणि मग आपल्याला एकदम लक्षात येतं की मी हे ऐकत होतो आणि आता त्याचा असा परिणाम झालाय. मग आपल्याला एखादं संकट आलं, काय आलं तर दुःख होत नाही, कधीच दुःख होत नाही. आता तुम्ही जर एखादं कोणीही आजूबाजूला जर बघितलं असेल की एखादा माणूस खूप दुःखी आहे त्याच्या जीवनामध्ये, तर तुम्ही हे माझ्याकडून लिहून घ्या की या माणसाचा शास्त्रांवर विश्वास नाही म्हणून. आणि इकडे भगवद्गीतेमध्ये कृष्णाने म्हटलंय संशय आत्मा विनश्यती. आणि तेच तुम्ही दुसरे बघा, त्यांना सुद्धा दुःख खूप आहे, पण दुःख असलं तरी देखील त्यांच्या चेहऱ्यावर स्मित आहे, ते आनंदी आहेत, प्रसन्न आहेत. दुःख आहे पण तरी ठीक आहेत, म्हणजे ते असे हताश होऊन बसलेत असं नाहीये. तर अशी जेव्हा माणसं तुम्ही बघाल तेव्हा लक्षात ठेवा की या माणसाचा शास्त्रावर 100% विश्वास आहे. कुमुद माताजी. कृष्ण माताजी. हो, हरे कृष्ण. माताजी, हा जो आहे ना 7वा श्लोक आहे. प्रवृत्तींच्या निवृत्तींच्या जनाना वेदुरासुरः न शौचं नापि चाचारः न सत्यं तेषु विद्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे आसुरी आहेत त्यांना काय करावे आणि काय करू नये हेच कळत नाही. त्यांच्यात स्वच्छता, योग्य वागणूक किंवा सत्यता आढळत नाही. हरे कृष्ण. म्हणजे हे तुम्हाला आत्ताच्या युगामध्ये किंवा आता हे असं पिक्चर खूप कॉमन आहे नाही का. म्हणजे असं बार आणि हे सगळं, मला नावं पण माहित नाही काय काय हे आहेत ना. त्याला एक नाव आहे, मला नाव पटकन येत नाहीये काय येते. अशी बरेच जण जातात, दारू पितात, हे करतात आणि त्यांचं एक लाईफ मध्ये प्रिन्सिपल असतं की मी माझ्यासाठी नोकरी करतोय, मी पैसे का मिळवतोय, माझ्या इंद्रिय तृप्तींसाठी मिळवतो, मला आनंद घ्यायचा. मग शुक्रवार आला किंवा शनिवार आला की ते असे जातात, मित्र जातात, दारू पितात आणि त्यांना सगळं सगळं विसरायचं असतं. म्हणजे दारू पिऊन म्हणजे ऍज इट इज आपल्याला भ्रम असतो की मी हे शरीर आहे. दारू पिल्यावर आणिच भ्रम चढतो, म्हणजे जे आपण भ्रम मुक्त व्हायला बघतो ते या नशिले पदार्थांच्या सेवनाने आणिच तो भ्रम जो आहे तो खूप खूप वाढतो. तर इकडे आपल्याला श्रील प्रभुपादांनी सांगितलेलं आहे की असं जर तुम्ही जे 4 त्यांनी रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपल सांगितले, 4 नियम सांगितले, जर ते नियम तुम्ही पाळले नाही तर तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. आणि असुर जो असतो तो असा असतो की मी माझ्या इंद्रिय तृप्तींसाठी मिळवतो. म्हणून श्रील प्रभुपादांनी सांगितलं की गृहस्थांनी दान करावं जर ते पैसे मिळवतात, नाहीतर त्यांना लायसन्स दिलेला असतो फॉर सेन्स ग्रॅटिफिकेशन. हा तो लायसन्स आहे, पैसे मी मिळवतोय, मला हवे तसे मी ते एन्जॉय करीन,
ते माझे आहेत, मी एन्जॉय करीन आणि कुठेही या माणसाला वाटत नाही की हे पैसे मी कृष्णामुळे मिळवले. ही इंद्रिय सर्व कृष्णाने दिली आहे आणि त्याला देणं माझी ड्युटी आहे, परत कृष्णाला देणं माझी ड्युटी आहे. आणि हे जे कृष्णाला आपण पैसे देतो, मंदिरामध्ये देतो. आता काय म्हणजे पूर्वी असा धर्म असायचा की संन्यासी आला की त्याला जेवण वगैरे व्यवस्थित द्यायचे, त्याच्या काही गरजा असतील, जर काही त्याला कपडे हवे असतील किंवा एखादी ब्लँकेट हवी असेल, औषध हवी असतील तर देत असे. तर हे जे 4 आश्रम आहेत, ब्रह्मचारी, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यासाश्रम. तर हे जे ब्रह्मचारी, वानप्रस्थ आणि संन्यासी हे तिघही गृहस्थावर डिपेंडंट असतात. मग गृहस्थांनी पैसे दिलेच पाहिजे का? कारण संन्यासी हे पुढे पूर्ण सोसायटीमध्ये, समाजामध्ये आध्यात्मिक ज्ञानाची लागवड करतात, आध्यात्मिक ज्ञान पसरवतात, त्यांचं हे कामच आहे. मग त्यांच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. संन्यासांसाठी त्यांना पैसे दिले पाहिजेत. सगळं आपलं आपलं म्हणून घेऊन बसलो तर आपण इकडे जातो, सेन्स एन्जॉयमेंट साठी आपण जातो. आणि म्हणून आता घरोघरी संन्यासी येत नाहीत. आपण काय गावाखेड्यात राहत नाही की जिकडे संन्यासी घरी येतात आणि भिक्षा मागतात. मग आपण हेच पैसे संन्यासाला कसे द्यायचे? मंदिरात द्यायचे. आता इस्कॉन मध्ये खूप संन्यासी आहेत. मग आपले जे पैसे आहेत ते त्यांच्यासाठी जातात, थोडे मंदिरासाठी जातात आणि इतर गोष्टींसाठी ते वापरले जातात. ते उद्या मी तुम्हाला सांगेन. हरे कृष्ण. कुमुद माताजी. येस माताजी. 8वा श्लोक म्हणते, असत्यम प्रतिष्ठं ते जगदाहुरनीश्वरम अपरस्पर संभूतम किमन्यत् काम हेतुकम. हरे कृष्ण. ते म्हणतात की हे जग अवास्तव आहे, ज्याचा पाया नाही, देवाचे नियंत्रण नाही. ते म्हणतात की ते लैंगिक इच्छेतून निर्माण झाले आहे आणि वासनेशिवाय दुसरे कोणतेही कारण नाही. हरे कृष्ण. आता हे नास्तिक किंवा अथेइस्ट ची ही व्याख्या आहे की नास्तिक म्हणजे कोण असतो. नास्तिक कोण असतो तर इकडे पूर्ण त्याला डिस्क्राईब केलंय. कोण असतो नास्तिक? तो काय म्हणतो की ते जग कृष्णाने निर्माण केलं नाही. जग जे निर्माण झालेलं आहे ते स्त्री पुरुषांच्या लैंगिक इच्छेतून निर्माण झालेलं आहे आणि वासना हे एकच कारण आहे ज्याच्यामुळे जग निर्माण झालंय. तर आता लोकांना नास्तिक का व्हायचंय? केवढं तरी शास्त्र इकडे आहे, कितीतरी लिटरेचर आहे की तुम्हाला तुमचे काय प्रश्न आहे वाचून उत्तरं तुम्हाला मिळू शकतात. पण कृष्ण काय म्हणतो की जेव्हा तुम्ही माझ्याकडे शरण या तेव्हा ज्ञान मिळवा आणि मगच माझ्याकडे या. कारण जेव्हा ज्ञान आपण मिळवतो तेव्हा आपण हे असं कधीच बोलत नाही. आणि आता आपल्याला जेव्हा समजतं की हे जग म्हणजे कृष्ण हा निर्माता आहे आणि आपला विश्वास असतो, तेव्हा जर कोणी तुम्हाला नास्तिक एखादा भेटला आणि म्हणाला नाही नाही हे काही माझं काही भागवतावर किंवा पुराणावर विश्वास नाही, काही विश्वास नाही वगैरे, तर मग त्याला सांगा ठीक आहे तुझा विश्वास नाहीये, तू भागवत 3रा स्कंद आणि 31वा अध्याय उघड, माझ्या बरोबर डॉक्टरकडे चल आणि तिकडे कृष्णाने काय काय सांगितलंय त्यात सगळं त्यांनी सांगितलंय की गर्भ हा कसा वाढतो,
हे सांगितलंय, म्हणजे एखादं बाळ गर्भामध्ये कसं वाढतं ते सांगितलंय. आणि तेव्हा एक्सरे नव्हती, सोनोग्राफी नव्हती, तरी हे पूर्ण सगळं स्टेप बाय स्टेप सगळं परफेक्ट आहे. तर हे कसं आहे असं तुम्ही त्याला विचारा, पण ऐकू नका की असं जर असं म्हटलं ना की देव नाही आहे किंवा हे म्हणजे नुसती वासना आहे, हे सांगा की हे चुकीचं आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हरे प्रभूजी. कृष्ण. अशा निष्कर्षानंतर राक्षसी जे स्वतःमध्ये हरवलेले आणि ज्यांच्याकडे कोणतीही बुद्धी नाही, ते जगाचा नाश करण्याच्या हेतूने निरुपयोगी भयानक काम करतात. हरे कृष्ण. तर इकडे आता त्यांनी सांगितलंय की जो राक्षसी स्वभावाचा असतो त्याचं कृत्य काय असतं, तो काय करतो. आणि इकडे ऍक्च्युली त्यांनी जे हे सांगितलेलं आहे ना ते एका सायंटिस्टचं डेफिनेशन असू शकेल. म्हणजे सायंटिस्ट कसे असतात, न्यूक्लिअर बॉम्ब, न्यूक्लिअर मिसाईल्स इन्व्हेंट करतात. आणि ते एका अर्थाने काय करतात, इकडे स्लाइड मध्ये तुम्हाला दाखवलंय ना एक न्यूक्लिअर बॉम्ब. तर ते काय करतात, ते फक्त मरण जे आहे ना ते लवकर येण्यासाठी प्रयत्न करतात. हे न्यूक्लिअर बॉम्ब, न्यूक्लिअर वेपन्स, न्यूक्लिअर मिसाईल, प्रत्येक माणसाला मरण तर येणारच आहे, ते लवकर आणण्याची काय गरज आहे. पण हे आणि ही जी सगळी इन्व्हेन्शन्स आहेत ते करतायत, ही बरोबर तरी आहेत का, ते काय काम करताय, त्यांचं काम कसं असतं, निरुपयोगी असतं, जगाचा नाश करायचं आणि भयानक कृत्य असतं हे. पण सगळे सायंटिस्ट हे करत असतात किंवा हे काय म्हणतात तसं बायो वॉरफेअर, ते असे जंतूंची शोध लावतात आणि असं काय काय करतात की ज्यांनी जगाचा नाश होईल. तर इकडे हे सायंटिस्टचं डेफिनेशन म्हटलं तरी हे चालेल. हरे कृष्ण. अतृप्त वासनेचा आश्रय घेऊन अभिमान आणि खोट्या प्रतिष्ठेमध्ये गडून गेलेले, अशा प्रकारे भ्रमित असलेले, अशक्तपणाने आकृष्ट झालेले राक्षस नेहमी अशुद्ध कामाची शपथ घेतात. हरे कृष्ण. पुढचं पण वाचू. ओके, ठीक. ते मानतात की इंद्रियांना संतुष्ट करणे ही मानवी सभ्यतेची मुख्य गरज आहे. त्यामुळे आयुष्याच्या शेवटपर्यंत त्यांची चिंता अपार आहे. लाखो वासनांच्या जाळ्याने बांधलेले आणि वासना आणि क्रोधात लीन झालेले ते इंद्रिय तृप्तीसाठी अवैध मार्गाने पैसा सुरक्षित करतात. हरे कृष्ण. म्हणजे आता या लोकांमध्ये खूप इच्छा असतात, असंख्य इच्छा असतात आणि ते इंद्रिय तृप्तीच्या पाठीमागे असतात. तर ही सगळी राक्षसी लोक दिली आणि त्यांनी सांगितलंय की अनेक पाप असतात, पण किती लाखो हजारो जी पाप असतात ती या 4 स्तंभांवर उभी असतात. हे कुठले 4 स्तंभ, म्हणजे हे आपल्याला नियम पाळायला सांगितलंय. जुगार अजिबात नाही खेळायचा, नॉनव्हेज अजिबात नाही खायचं, इंटॉक्सिकेशन किंवा मद्यपान हे बिलकुल करायचं नाही आणि परस्त्री गमन हे बिलकुल नाही करायचं. तर या 4 खांबांवर अनेक पाप उभी असतात, हजारो पाप उभी असतात, ज्यांचे मूळ बघितलं तर या 4 गोष्टी असतात. तर हे नियम जे आहेत श्रीला प्रभुपादांनी सांगितले, तर असं समजू नका की ते पाळायला खूप सोपे आहेत. नाही, आपल्याला मनापासून कृष्णाकडे प्रार्थना करावी लागते. कृष्णा, मी तुझ्याकडे यायला निघालेले आहे, परंतु वाटेमध्ये माया उभी आहे आणि कदाचित माझं पतन होऊ शकेल, तर तू
मला सांभाळ, मला खरंच तुझ्याकडे यायचंय, तर तू माझं रक्षण कर, तू मला सांभाळ. तर आता तुम्ही जर बघितलं तर आफ्रिका सारखी आफ्रिका सारखा जो देश आहे तो इतका गरीब देश आहे, पण तिकडे जर तुम्ही बघितलं तर तिकडे टोबॅको आणि आणि काय काय नशिले जे पदार्थ म्हणजे ड्रग्स साठी जे वापरतात, मला आता एवढी या पदार्थांची नावं माहित नाहीये. एक टोबॅको सांगते, टोबॅको, कॉफी, हे किती प्रमाणावर तिकडे ते हे करतायत, वाढवतायत. पण हे का म्हणजे टोबॅको घेऊन किंवा कॉफी घेऊन किंवा जे काय ते हे करतात ती गरज नाहीये. तुम्हाला काय, तुम्हाला अन्न पाहिजे, ते एकतर एवढे गरीब पण तरी हे प्रकार जे आहे, जे नशिले पदार्थ आहेत, टोबॅको वगैरे, ते खूप प्रमाणात वाढवतात, खूप प्रमाणात. तर इकडे म्हणजे आपल्याला लक्षात येतं की आपल्याला सांगितलंय की हे जे नियम आहेत हे आपण पाळायचे आणि आपली जी इंद्रिय तृप्ती आहे ती इंद्रिय तृप्ती आपण कृष्णाकडे वळवायची. जे काय काय आपल्याला वाटतं की आपण हे करायला पाहिजे, तर आपण श्रील प्रभुपादांची वाणी ऐकायची, पुस्तकं ऐकायची आणि तिकडे कृष्णाकडे जाण्याचा प्रयत्न करायचा. आणि या वासना जर पूर्ण नाही झाल्या तर क्रोध होतो. आणि तुम्हाला ती मी सायकल आठवते का की 8 पॉइंट फॉल डाऊन जो मी दुसऱ्या चॅप्टर मध्ये सांगितला होता तुम्हाला, की पहिल्यांदा आसक्ती निर्माण होते, मग आसक्ती नंतर काम, मग काम तुमच्या इच्छा नाही पूर्ण झाल्या की क्रोध, मग क्रोध तुमचा तुम्ही जेव्हा क्रोधित होता तेव्हा तुमची बुद्धी कशी होते, भ्रमिष्ट होते. मग अशी भ्रमिष्ट बुद्धी जेव्हा होते तेव्हा तुमची म्हणजे बुद्धी काम करत नाही आणि मग तुमचं पतन होतं. तर हे जे सगळं आहे ना ते इकडे या गोष्टींमुळे आहेत. इच्छा खूप आहेत, त्यांनी माणसं पाप करतात आणि त्यांचं पतन होतं. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. प्रभूजी वाचा. मस्त. आसुरी व्यक्ती विचार करते, माझ्याकडे आज खूप संपत्ती आहे आणि मला माझ्या योजनानुसार जास्त फायदा होईल. आता बरेच काही मजे आहे आणि भविष्यात ते अधिक अधिक वाढेल. माझा शत्रू आहे आणि मी त्याला मारले आहे आणि माझे इतर शत्रूही मारले जातील. मी सर्व स्वामींचा स्वामी आहे, मी सर्व गोष्टींचा स्वामी आहे. मी भोगणार आहे. मी परिपूर्ण, शक्तिशाली आणि आनंदी आहे. मी सर्वात श्रीमंत माणूस आहे. खानदानी नातेवाईकांनी वेढलेला आहे. माझ्यासारखा शक्तिशाली आणि आनंदी कोणीही नाही. मी यज्ञ करीन, मी काही दान देईन आणि अशा प्रकारे मी आनंदित होईन. अशा रीतीने अशा व्यक्ती अज्ञानाने भ्रमित होतात. हरे कृष्ण. म्हणजे इकडे स्टेप बाय स्टेप त्यांनी सांगितलंय की एखादा असुरी व्यक्ती कसा असतो आणि तुम्हाला शास्त्रात दिसेल. रावण, हिरण्यकश्यपू, कंस, हे सगळे असे होते. आणि मी परत सांगते तुम्हाला की हे 4 नियम पाळायचं आपल्याला वाटतं तितकं सोपं नाहीये. आपल्याला कृष्णाची दया लागते, आपल्याला जप करावा लागतो आणि मग आपण नियम पाळू शकतो. आणि आता कृष्ण पुढे तुम्हाला सांगणार आहे की आता तुम्ही नियम पाळले नाही तर काय होईल, किंवा जर तुम्ही आसुरी गुण बाळगले तर तुम्ही काय होईल. कारण हे पण आपल्याला माहित पाहिजे ना की समजा जर मी आसुरी गुण बाळगले तर पुढे माझं काय होणार आहे. आता इकडे एक हे आहे म्हणजे छान ह्युमर आहे. तर इकडे त्यांनी रावण दाखवलाय आणि सीता दाखवली. तर सीतेचा वियोग झाला
रामापासून, कारण ती हरणाच्या पाठी गेली, तिला ते हरण हवं होतं आणि मग ते काय रामायण झालं तुम्हाला माहिती. भरत महाराजांना सुद्धा हरणामुळे मी ती गोष्ट सांगितली, मग त्यांना ते परत त्यांनी हरण म्हणून जन्म घेतला, म्हणजे 2 हरणं झाली ज्यांनी पतन झालं. मग इकडे सांगितलं आता तुमचं जे मन आहे ते माया पासून तुम्ही जपा, कारण माया सुद्धा हरणच करेल तुमचं मन. जर तुम्ही तिच्याकडे गेला मायेकडे, तर तुम्ही ती मन तुमचं घेईल. तर तुम्ही तसं करू नका की तुम्हाला जे काय तुम्हाला तुमचं मन असं कोणाला द्यायचं तर कृष्णाला सांगा की तू हरण म्हणून ये आणि तू माझं मन घेऊन जा. पण इकडे हे 2 जी हरणं झाली ना, म्हणजे सीता मातेचा वियोग आणि भरत महाराजांचा, तर हरण म्हटल्यानंतर लक्षात ठेवा कृष्णाला सांगा की तू माझ्या मनाचं हरण कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अशा प्रभूजी. अशा प्रकारे विविध चिंतांनी गोंधळलेले आणि भ्रमाच्या जाळ्याने बांधलेले ते इंद्रिय भोगाशी खूप घट्टपणे जोडले जातात आणि नरकात पडतात. हरे कृष्ण. आता इकडे कृष्णाने सांगितलंय परिणाम काय होतो की आपण इंद्रिय तृप्तीच्या पाठीमागे खूप लागलो. माझ्याकडे खूप पैसा आहे, मला एन्जॉय करायचंय आणि माझ्याकडे खूप शक्ती आहे. तुम्ही तुमचे जे इंद्रिय भोगांशी जेव्हा घट्टपणे जोडले जातात तेव्हा आपण काय होतो, नरकात पडतो. हे सुद्धा खूप महत्वाचं आहे समजणं काय होतं ते. प्रभूजी वाचा. हरे कृष्ण. मिथ्या अहंकार, शक्ती, अभिमान, वासना आणि क्रोध यांनी ग्रासलेले दानव स्वतःच्या शरीरात आणि इतरांच्या शरीरात स्थित असलेल्या परमपुरुष भगवंताचा मत्सर करतात आणि वास्तविक धर्माची निंदा करतात. हरे कृष्ण. म्हणजे इकडे तुम्ही या स्लाइड मध्ये कुठली लीला चालू आहे कोण सांगू शकेल का मला? हात वर करा. माताजी मी सांगू? सांगा. अच्छा माताजी, हा जो आहे तो शिशुपाल वध दाखवला गेलेला आहे माताजी. व्हेरी गुड. कारण काय, जेव्हा राजा इंद्रप्रस्थ मध्ये राजा युधिष्ठिर स्वतः अश्वमेध यज्ञ संपन्न करून टाकलेला होता आणि सभाध्यक्षाच्या रूपामध्ये पितामह भीष्मनी श्रीकृष्णाचं नाव घोषित केलं. तर बाकी दुसऱ्या लोकांनी काही पण आक्षेप नाही ठेवले की नाही मला हे नकोय, मला हे अध्यक्षाच्या रूपी नकोय. पण हा जो शिशुपाल आहे तो त्याला कृष्णाशी खूप वैर आहे, तर तो त्याचा विरोध करतो. तर त्याला असं त्याच्या आईला कृष्णाने 100 शिव्या देस्तोवरचं वरदान दिलेलं की मी याला 100 शिव्या देईल तोपर्यंत मी काही नाही करणार. पण जशी तो शिशुपाल 101वी शिवी बोलतो तसंच त्या भगवान कृष्ण त्याचं सुदर्शन चक्र काढतात आणि त्याचं वध करून टाकतात. बरं, मी सांगते तुम्हाला ही गोष्ट. माताजी इथे श्रीकृष्णाला अग्रपूजेचा मान दिला गेला. बरोबर बरोबर बरोबर. आणि म्हणून मग 100 अपराध संपले की त्याचं शिर उडवलं त्यांनी. बरोबर. हा, शिशुपाल हा छेदीचा राजा असतो. तर जेव्हा त्याचा जन्म होतो तेव्हा तो एकदम गाढवासारखा ओरडतो आणि त्याला 3 डोळे आणि 4 हात असतात. तर ते बघून त्या शिशुपालाचे जे आई वडील असतात, राजा आणि राणी असतात ते, तर त्यांना वाटतं की काय भयानक मुलगा आपल्या पोटी जन्माला आलाय, चला आपण याला जंगलात जाऊया आणि सोडून येऊया. आणि ते जंगलात जातात आणि त्याला सोडणार तिकडे
तितक्यात आकाशवाणी होते की तुम्ही याला परत घेऊन जा आणि कोणीतरी असा एक पुरुष येईल की जो याला बघेल किंवा याला आपल्या मांडीवर घेईल तेव्हा त्याचे 2 हात आणि 1 डोळा खाली गळून पडेल. मग असं म्हटल्यानंतर ते दोघही आई वडील शिशुपालाला घरी घेऊन येतात आणि मग ती जी आई असते म्हणजे राणी असते, कोणी आलं राजाला भेटायला तर ती आपल्या मुलाला त्यांच्या मांडीवर ठेवते आणि पण काही होत नाही. असं बरेच महिने जातात. मग तो वर्षाचा होतो आणि त्याचा वाढदिवस साजरा करतात. तेव्हा ही जी याची शिशुपालाची आई असते ती कृष्णाची आत्या असते. तर ती सर्वांना बोलवते. त्याप्रमाणे कृष्णही येतो आणि कृष्ण आल्यानंतर तो त्या बाळाला उचलतो आणि उचलल्याबरोबर त्याचे 2 हात खाली पडतात आणि 1 डोळा गळून पडतो. मग आईला खूप आनंद होतो आणि त्याच वेळेला आईला खूप वाईट पण वाटतं. ती आई म्हणते की कृष्णा तू मारणार का माझ्या मुलाला? मग कृष्ण म्हणाला मी कशाला मारू उगाच तुझ्या मुलाला? त्यांनी जर काही पापकृत्य केली, वाईट कर्म केली, असं जर त्यांनी काही केलं तर त्याचे 100 गुन्हे मी माफ करीन. पण त्याच्यानंतर मी त्याला माफ करणार नाही. मग असं झाल्यानंतर तो कृष्ण जातो आपल्या घरी जातो आणि इकडे शिशुपाल वाढतो. पण त्याला कृष्ण आवडत नाही. म्हणजे आता 2च कारण मी सांगते का. एक तर शिशुपाल आणि कंस हे दोघही खूप चांगले मित्र असतात आणि कृष्णाने कंसाचा वध केल्यामुळे त्याला कृष्णाबद्दल खूप राग द्वेष असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शिशुपालाचं लग्न ठरलेलं असतं रुक्मिणी बरोबर. रुक्मिणीचा भाऊ रुक्मी यांनी हे लग्न ठरवलेलं असतं आणि रुक्मिणीला शिशुपालाबरोबर लग्न करायचं नसतं. म्हणून ती कृष्णाला पत्र लिहिते आणि सांगते की मला लग्न करायचं नाही आणि मला इकडनं घेऊन जा. आणि लग्नाच्या आदल्या दिवशी मोठी तयारी चालू असते. शिशुपाल आपल्या सगळ्या ना म्हणजे परिवार आणि सगळे मित्र वगैरे त्याचे आलेले असतात आणि त्यांची सोय केलेली असते आणि खूप आनंदाचा माहोल असतो. आणि लग्नाच्या मुहूर्ताच्या थोडंच अगोदर कृष्ण रुक्मिणीला पळवून घेऊन जातो आणि हे समजल्यावर शिशुपालाला कृष्णाबद्दल खूप खूप राग येतो. मग असं झाल्यानंतर एकदा एक यज्ञ असतं राजसूय यज्ञ. तर राजसूय यज्ञाच्या वेळेला खूप देव देवता पण आलेले असतात. तुम्हाला इकडे नारद मुनी पण दिसत असतील. आणि मग अग्रपूजा कोणाची करायची असं सर्वांना वाटतं कोणाची करायची अग्रपूजा. तर सहदेव आहे तो म्हणतो की अग्रपूजा करण्यालायक आपल्यामध्ये फक्त कृष्णच आहे. आपण कृष्णाचीच अग्रपूजा केली पाहिजे आणि सगळे सहमत होतात. हो बरोबर आहे. मग त्याच्यानंतर ते अग्रपूजेची तयारी करायला लागतात. तितक्या शिशुपाल उठतो आणि तो म्हणतो कृष्णाची अग्रपूजा? कोण कृष्ण कोण आहे? त्याची जात काय आहे? त्याचे आई वडील आहेत क्षत्रिय पण तो वाढलेला आहे वैश्य घराण्यात. आणि काय केलं त्यांनी पूर्ण वृंदावनामध्ये गोकुळात फक्त दुसऱ्यांच्या घरी जाऊन लोणी चोरत होता. तो माखन चोर आहे. आणि असं त्यांनी खूप खूप शिव्या दिल्या खूप वाईट. तर या ज्या शिव्या 100 शिव्या होईपर्यंत कृष्ण शांतपणे
ऐकलं त्यांनी. पण मग त्याच्यानंतर काय झालं की इतर या यज्ञासाठी जमलेले लोक होते ते पण खूप चिडले आणि भीमने काय केलं, त्याची तलवार काढली याला मारायला. आता हे यज्ञ आहे आणि ही पवित्र जागा कोणाला मारून रक्त खाली पडून अपवित्र जर झाली तर तिकडे यज्ञ करता येणार नाही. मग कृष्णाने भीमाला सांगितलं की तू थांब. त्याचं सुदर्शन चक्र सोडलं आणि त्याने अशा तऱ्हेने शिशुपालाला मारलं की रक्ताचा एक थेंब सुद्धा जमिनीवर पडला नाही. आणि ही गोष्ट इकडे सांगितलेली आहे. म्हणजे इकडे त्यांनी सांगितलंय की जेव्हा हे सगळे आसुरी गुण इकडे तुम्हाला शिशुपालामध्ये दिसतात, क्रोध, अभिमान, निंदा. हरे कृष्ण प्रभूजी. जे हेवा करणारे आणि खोडकर आहेत, जे पुरुषांमध्ये सर्वात खालचे आहेत, त्यांना मी कायमस्वरूपी भौतिक अस्तित्वाच्या महासागरात जीवनाच्या विविध राक्षसी प्रजातींमध्ये टाकतो. हरे कृष्ण. म्हणजे आता कृष्ण आपल्याला सांगतो, हे बघा, आसुरी गुण जर तुम्ही बाळगले तर तुम्हाला काय होणार आहे, मी तुम्हाला विविध राक्षसी प्रजातींमध्ये टाकतो. राक्षसी प्रजाती म्हणजे तुम्ही असं समजा की ॲनिमल लाईफ, प्राण्यांच्या योनीमध्ये जन्म होतो जिकडे पूर्ण कृष्णाचा विसर पडतो. आणि हे जे कृष्णाने सांगितलंय ना, हेवा जो आहे ना, एनव्ही म्हणजे काय किंवा हेवा, की तुझ्याकडे काय आहे ते मला खूप आवडतं पण तुझ्याकडे आहे ते मला आवडत नाहीये. म्हणजे हेवा जो आहे ना तो सुद्धा आपल्याला खरं म्हटलं तर कृष्णावर हेवा असतो. कृष्णावर हेवा असतो पण तो निघतो असा दुसऱ्यांवर. तर हे सगळं जे आहे ते आपण ज्ञान घेऊन आपण आपल्याला सुधारलं पाहिजे. सगळे नेगेटिव्ह इमोशन्स आहेत ते आपण पूर्ण काढले पाहिजे. नाहीतर इकडे त्याचा परिणाम काय होतोय ते आपल्याला दिसतंय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे कुंती पुत्र, राक्षसी जीवांमध्ये वारंवार जन्म घेणारे असे लोक कधीही माझ्याजवळ येऊ शकत नाहीत. हळूहळू ते अस्तित्वाच्या सर्वात घृणास्पद प्रकारात बुडतात. हरे कृष्ण. म्हणजे सर्वात घृणास्पद प्रकार म्हणजे तुम्हाला प्राणीच्या योनीमध्ये जन्म येणे. आणि इकडे हे जे आहे ना, हा श्लोक म्हणजे एक वॉर्निंग आहे आपल्याला की तुम्ही जर तुमचे नेगेटिव्ह इमोशन्स बाळगले तर तुमचं काय होणार आहे की तुम्ही कधीच माझ्याकडे येऊ शकणार नाही. म्हणजे इकडे ज्याप्रमाणे एक कोळी असतो आणि तो मासे पकडायला जातो आणि जेव्हा तो त्याचा जाळ उघडतो तेव्हा तो बघतो काही काही छोटे मासे असतात. अरे मला या मास्याची जरूरत नाही, तो घेतो आणि त्या मासाने परत महासागरात फेकतो. त्याचप्रमाणे कृष्ण सगळ्या आपल्या तो आत्म्यानं तो बघतोय आपल्या आत्म्यात स्थित आहे तो, यांचे काय विचार आहेत, यांना कोणाबद्दल हेवा आहे, हे एवढे राग का करताय, का क्रोधित होत आहेत, यांच्या काय वासना आहेत, केवढी इंद्रिय तृप्ती पाहिजे, नको नको तुम्ही येऊ नका, चला परत भौतिक सागरात फेकतो तो आपल्याला. तर आपल्याला कृष्ण इकडे सांगतोय आणि वॉर्निंग देतोय की तुम्ही या असुरी गुणांपासून लांब राहा, तुम्ही हे गुण बाळगू नका. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वाचतायत का संस्कृत मध्ये? कुमुद माताजी आहेत की गेल्या? बरं मी वाचते. 21वा. त्रिविधम नरकस्येदं द्वारं नाशनम आत्मनः काम क्रोधस्तथा लोभस् तस्मात् एतत्त्रयं त्यजेत. हरे कृष्ण. या नरकाकडे नेणारे 3 दरवाजे आहेत: वासना, क्रोध आणि लोभ. प्रत्येक विवेकी माणसाने या गोष्टीचा त्याग केला पाहिजे कारण ते आत्म्याच्या अधोगतीला कारणीभूत ठरतात. हरे कृष्ण.
म्हणजे आता कृष्ण आणि पुढे जाऊन सांगतोय की 3 द्वार आहेत ज्यांनी तुम्ही नरकाकडे जाल, आणि तो गेट्स ते जे 3 गेट्स आहेत त्यांची नाव आहे काम, क्रोध आणि लोभ. काम म्हणजे वासना, असंख्य वासना. काम, क्रोध, लोभ हे 3 गेट्स आहेत आणि तुम्ही याच्यापासून लांब लांब राहा, इकडे जवळ जाऊ नका. तर हे जर आपल्यामध्ये असे गुण असतील, काम, क्रोध, लोभ, तर आपण काय केलं पाहिजे, त्याचं रूपांतर केलं पाहिजे. कसं रूपांतर केलं पाहिजे, की एखाद्याला खूप राग, क्रोधित होत असेल, तर मग क्रोध कशावर आला पाहिजे, की काल माझा जप झाला नाही, काल मी उगाचच माझा वेळ इतका घालवला, असा घालवला. किंवा एखादी व्यक्ती जर नास्तिक असेल आणि काहीही बोलली कृष्णाबद्दल, तर राग आला पाहिजे आणि त्या माणसाला पटवून दिला पाहिजे की तू मानशील अगर न मानशील, पण तू असं असं चुकीचं बोललेला आहेस, असा राग आला पाहिजे. किंवा तुम्हाला खूप इच्छा असतील, तर त्या इच्छा तुम्ही कृष्णासाठी डायव्हर्ट केल्या पाहिजे, कृष्णाकडे डायव्हर्ट केल्या पाहिजे. आता कोणाला खूप छान छान खायची इच्छा असते, मग काय करायचं, आपण म्हणायचं मी कृष्णासाठी करीन, कृष्णाला प्रसाद दाखवीन आणि तोच प्रसाद मी ग्रहण करीन. म्हणजे असं आपण आपल्या एन्जॉयमेंटसाठी असं नाही करायचं की चला मला छान छान खायचंय, मला आता रेस्टॉरंटमध्ये जायचंय. नाही, तुम्ही खा, पण तुम्ही कृष्णा थ्रू तोच प्रसाद म्हणून का, म्हणजे कृष्णाला तुमच्या जीवनाच्या मधोमध ठेवा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे कुंतीच्या पुत्रा, नरकाच्या या 3 दारातून सुटलेला मनुष्य आत्मसाक्षात्कारासाठी अनुकूल कृत्य करतो आणि अशा रीतीने हळूहळू परमस्थान प्राप्त करतो. म्हणजे जो हे असुरी गुण बाळगत नाही, दैवी गुण बाळगतो, तो त्याला शेवटी कृष्ण प्राप्ती होते. मग इकडे कृष्ण काय सांगतोय, की चॉईस हा तुमचा आहे, तुम्हाला काय करायचंय. वाचा. जो हा, शास्त्र मी इकडे हे आहे का श्लोक आहे, मी वाचते. 23वा. यः शास्त्र विधिम उत्सृज्य वर्तते कामकारता, न सिद्धिम अवाप्नोति, न सुखम न पराम गतिम. हरे कृष्ण. जो शास्त्राच्या आज्ञांचा त्याग करतो आणि स्वतःच्या इच्छेनुसार वागतो, त्याला ना पूर्णता सुख ना परमस्थान प्राप्त होते. हरे कृष्ण. म्हणजे आपल्याला कृष्ण सांगतोय की जे शास्त्रांचं उल्लंघन करतात, शास्त्रात लिहिलेलं जे काय आहे ते आदेश पाळत नाही, त्यांचं काय होतं, त्यांना सुख मिळत नाही, त्यांना परमस्थान प्राप्त होत नाही आणि ते याच जन्मात चालू होतं. म्हणजे असं नाही हा जन्म संपल्यानंतर, या जन्मात सुद्धा सुख मिळत नाही, पुढच्याही जन्मात नाही त्यांना परमस्थान मिळतं. हे कृष्ण आपल्याला सांगतोय की जे असुरी लोक असतात, शास्त्रांच्या विरुद्ध वागतात, त्यांचं काय होतं. आता शेवटचा श्लोक आहे. तस्मात् शास्त्रम प्रमाणम ते कार्य व्यवस्थितो, ज्ञात्वा शास्त्र विधानोक्तम कर्म कर्तुम इह अर्हसि. हरे कृष्ण. म्हणून शास्त्राच्या नियमानुसार कर्तव्य म्हणजे काय आणि कर्तव्य काय नाही हे समजून घेतले पाहिजे. असे नियम व कायदे जाणून घेऊन मनुष्याने हळूहळू उन्नती व्हावी म्हणून कृती करावी. हरे कृष्ण. म्हणजे इकडे आपल्याला कृष्ण चॉईस देतोय की आता मी तुम्हाला सगळं सांगितलंय की जर तुम्ही दैवी गुण बाळगले तुम्हाला कृष्ण प्राप्ती होईल, राक्षसी गुण बाळगले तुम्ही नरकात जाल. मग आता तुम्ही काय करायचं, तुम्ही शास्त्रांच्या नियमानुसार कर्तव्य केले पाहिजे. कर्तव्य कसे करायचे हे तुम्ही नीट समजून घेतले पाहिजे आणि तुमची उन्नती केली पाहिजे आणि माझ्याकडे लवकर आलं पाहिजे.
असं कृष्ण आपल्याला शेवटी सांगतोय, चॉईस देतोय की बाबा हे असं आहे, दैवी गुण बाळगले काय परिणाम होणार, राक्षसी गुण बाळगले काय परिणाम होणार, चॉईस आपल्याला करायचं आहे. आता हे झालेलं आहे बहुतेक हा चॅप्टर. आता तुमचे काही प्रश्न आहेत का? काही आहेत का प्रश्न तुमचे? तुम्ही ते 2 दिवसापूर्वी काहीतरी अंड्याबद्दल सांगणार होता, ते पुढे आहे का? तुम्ही काहीतरी बोललं होतं. कशाबद्दल? ते अंड्याचं काहीतरी सांगणार होता. अंड्या ते हे 17व्या अध्यायात आहे, तमोगुणाबद्दल, रजोगुण, आणि जरा थोडस विस्तृत आहे. ओके, ठीक. कुठलं खाणं सात्विक म्हटलं जातं, कुठलं तामसिक म्हटलं जातं, ते उद्याला आहे. ओके. आता 18वा आपला अध्याय आहे, तर 18वा अध्याय जरा मोठा आहे, म्हणून मी परवाच्या दिवशी 6:45 चालू करेन. चालेल ना तुम्हाला सर्वांना? हो. चालेल चालेल. हो माताजी. चालेल चालेल. बरं, चालेल. मग आजचा समजला का अध्याय? तुम्हाला काही डाऊट आहे? समजला. समजलं. आता तुम्ही हो रोज श्रीला प्रभुपादांचं पुस्तक रोज वाचायचं. एक असं टाइम टेबल करा की इतका वेळ मी जप करीन, मग इतका वेळ मी भगवद्गीता वाचीन, इतका वेळ मी परत श्लोक म्हणीन, किंवा असं एक असं टाइम टेबल करा, आणि मग त्याप्रमाणे तुम्ही तुमचे इतर ज्या ऍक्टिव्हिटीज आहे ना, त्या टाइम टेबल प्रमाणे ऍडजस्ट करा. बरं म्हणजे माताजी. मग आपली ती प्रगती होत राहते. चालेल. मग मी आता श्लोक म्हणू का शेवटचा? काही प्रश्न नसतील तर. हो. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरे कृष्णा. हरी बोल. आपण सगळे म्हणूया का हरे कृष्णा एकदा? हरे कृष्ण, अनम्यूट हरे व्हा. कृष्ण. तुम्हाला अनम्यूट करता येते ना? हो.